आमची कोंकणी उत्सव, आमची कोंकणी उत्सव, आमची कोंकणी उत्सव, आमची कोंकणी उत्सव. वेदिकेर उपस्थिती असलेल्या सर्व गण्यांचं आणि आमच्या समाज बांधवांचं सस्नेह नमस्कार. उद्दिष्ट गोष्टीर नेटवर्किंग गोष्टीर तुम्ही एक ऐकला आसात. आमचा एक कोंकणी समाजांत मस्त जन एंटरप्रेनर्स उद्योगपती असो बिझनेस करतले असो त्यांच्या एक स्ವಂತ पायार रावण काम करतले मस्त जन असो स्टार्टअप्स आत्ता सुमार सुरू जाल्सो. ह्या ग्लोबलायझेशन लिबरायझेशन अँड प्रायवेटायझेशन ह्याच्या निमित्ताने हे बिझनेसचं एन्व्हायरमेंट असं न्या तर एकदम कॉम्पिटेटिव्ह होऊन तसाच मस्त गोष्ट मस्त एक कॉम्पिटिशनचा खैल बिझनेस घेतल्यानंतर बिझनेस ऑर मॅन्युफॅक्चरिंग इज अ वॉर अँड फिटेस्ट पर्सन विल सर्वाईव्ह. त्या दिक्केर खैलो इंडस्ट्री असंदे they cannot afford high quality problems, productivity problems, inefficiency आणि ते एक ब्रेकडाऊन असंदे कंपनीच्या भितर ह्या पुरा कस्टमर डिससॅटिस्फॅक्शन ती पुरा एक्सपेक्ट करायला साध्यत नाही. त्याच्यानं आम्ही वर येवडा लागता वर येऊन चेंज करावंच लागतं. कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंट म्हणून तुम्हाला ऐकायला असं कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंट अगत्यच where we have to cut down the cost, quality improve करायला लागतं, delivery improve करायला लागतं, customer satisfaction number 1 ते एक ध्यान द्यावं लागतं. नाहीतर काय म्हणतात तुम्हाला गोष्ट अंबॅसिडर कार हिंदुस्तान मोटर मॅन्युफॅक्चरिंग करते ते अंबॅसिडर कार कस्टमर ओरिएंटेशन नाही कस्टमर नीड्स कस्टमर रिक्वायरमेंट कसं हवं आहे त्यांचं म्हणून आम्ही लक्ष दिलं नाही तर कंपनीचं एक स्थिती काय म्हणतं म्हणून अंबॅसिडर कंपनी आत्ता नाही बंद झालं ते. तसंच नोकिया संदे आणि मोटोरोला संदे एनरॉन संदे केव्हा आम्ही कस्टमरचं एक अपेक्षा काय असतं ते एक परिपूर्ण केलं नाही तर कस्टमर सॅटिस्फॅक्शन तो दिलं नाही तर कंपनी खाल येतं आणि एक दिवस दे हॅव टू क्लोज देअर ऑपरेशन्स. त्या दिक्केर एक एफिशियन्सी जास्त करूनच आहे कस्टमर सॅटिस्फॅक्शन इम्प्रूव्हमेंट करूनच आहे क्वालिटी इम्प्रूव्हमेंट करूनच आहे ब्रेकडाऊन कम करूनच आहे एफिशियन्सी जास्ती करूनची ह्या एक दिक्केर हे मॅनेजमेंट इनिशिएटिव्ह हे टोयोटा मॅनेजमेंट कन्सल्टन्सी करत असतात. आणि आमच्या एक समाजांत कोंकणी समाजांत मस्त उद्योगपती असो एंटरप्रेनर ते हे पुरागे असो त्यांस कोणाच तरी ह्या ಬಗ್ಗೆ इनिशिएटिव्ह घेऊन एक इम्प्लिमेंट करूनच एक अभिरुची असल्यानंतर केव्हा मी फ्री सर्व्हिस चान्स देवळे मी रेडी असा इथलं सांगा ना एक आज एक कार्यक्रमावर बोलायला एक अवकाश दिला सर्वांसो आणि कार्यक्रम आयोजन केला गणेश मामाचं हृत्पूर्वक वंदने आणि तुम्हाला पुरा नमस्कार.